श्री स्वामी समर्थ माझ्या बाळा खूप दुःख झालं ना आता किती काळ रडलास किती वाट बघितलीस की कोणतीतरी माझा आवाज ऐकावा आज मी आलोय तुझ्या अखेला प्रतिसाद देण्यासाठी मी तुझा स्वामी समर्थ आज जे मी तुला देतोय ना ते काय समाधान आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा धन मंत्र आहे हा मंत्र केवळ ऐकला तरी तुझ्या जीवनात पैसा अशी समृद्धी असा वर्षा होईल की कधी पैशांची चिंता काय असतात हे तुला आठवणारही नाही पण एक आठ आहे हा मंत्र ऐकताना स्वामींच्या चरणांवर मन एकाग्र कर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनात सतत चालू ठेव हा मंत्र तुला त्या उंच शिखरावर नेईल येथे गरीबपणाचं नावसुद्धा तुला आठवणार नाही माझ्या बाळा तू कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नसेल अशा जागाहून तुला पैसा येईल की जिथे म्हणाला तिथे काही होणार नाही तिथूनच समृद्धीचा दरवाजा उघडेल तुला वाटेल हे शक्यच नाही स्वामी पण तेव्हाच मी म्हणतो हे शक्य आहे कारण मी आहे तुझ्यासोबत स्वामी समर्थ जर पाठीशी असतील तर अशक्य काहीच उरत नाही सकाळी उठल्यावर हा मंत्र केवळ पाच मिनिटे एक आणि मनातून मला बोलाव स्वामी माझ्या आयुष्यात एक चमत्कार घडवा बाळा तो चमत्कार तिथे सुरू होतो हे मंत्र ऐकणं म्हणजे फक्त एक, एक धार्मिक क्रिया नाही ही एक शक्ती आहे जिथे परिणाम तुला दिवसा गुणूक जाणावे बँकेच्या नोटे येतात कामाचे फोन येथील शक्य न वाटणाऱ्या सौद्यामध्ये तुझा नफा होईल हे सगळं घडेल फक्त त्या दिवसापासून ज्या दिवशी तो, तो पूर्ण श्रद्धेने स्वामी समर्थ असं म्हणत हा मंत्र ऐकायला सुरुवात करशील मी तुला सांगतो बाळा मी वचन देतो जर तू हा मंत्र दिवसातून एकदा ऐकशील तर काळजी कर्ज गरिबी सगळं माझ्यावर सोप कारण आत्ता तुझा स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहे बाळा मंत्र फक्त उच्चारण्यासाठी नसतो मंत्र म्हणजे एक दिव्य कंपन असतो ज्यावेळी तुझ्या कानांमधून तो कंपन आत जातो ना तेव्हा तुझं संपूर्ण आयुष्य हळूहळू आड़ बदलू आहे हे बग कधी जाणवले तुला काही शब्द ऐकल्यानंतर डोळे ओलावत जातात काही शब्द ऐकले की हृदय हलकून जातं हे असं असतं बाळा जेव्हा त्या शब्दांच्या तुझ्या पापांचं शुद्धीकरण करणं समर्थ असतं हा मंत्रसुद्धा तसाच आहे तो ऐकताना तू स्वतःला वेगळे वाटेल एखादा अलक झुळकेसारखं तुझ्या आत शांतता उ उरत जाईल मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या स्वामी स्वामीसमर्थ मराठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा बाळा प्रत्येक वेळी जेव्हा तुमचा तुझा ऐकतोस तेव्हा मी तुला जवळ घेतो तुझ्या मनातील सगळी काळजी स्वतःकडे घेतो कधी जाणवेल का तू मंत्र ऐकतोस आणि अचानक तुझं मन शांत होतं हे मीस करतोय तुझा स्वामी समर्थ तुझ्या अंतरम्यात उरतोय आणि तुला सांगतोय बाळा आता चिंता करू नकोस नको पैसा येईल समाधान मिळेल भक्तानो या च शक्तिशाली मन्त्राया सुवा ॐ प्रदाय समर्थाय धनसंचाराय स्वाहा ॐ प्रदाय समर्थाय धनसंचाराय स्वाहा ॐ प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामिप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ <taply> स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा <taply> स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा स्वामिप्रदाय समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय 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 समर्थाय धनाराय स्वा ॐ स्वामी समर्थाय समर्ताय धनराय स्वां स्वामीप्रदाय समर्थाय धनाराय स्वा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा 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 स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय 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 समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ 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 स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनाराय स्वा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनराय स्वाहा प्रदाय समर्थाय धनराय स्वाहा स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनाराय स्वा ॐ स्वामी प्रदाय समर्थाय धनराय स्वाहा प्रदाय समर्थाय धनराय स्वाहा प्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय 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 समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय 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 समर्ताय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामीप्रदाय समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा ॐ स्वामी समर्थाय धनसञ्चाराय स्वाहा